पिकला घमघम सुटला, फणस पिकला घमघम सुटला, गाय गोरवा चार कुटो खाता, गाय गोरवा चार कुटो खाता. नमस्कार, मी शुभदाचारी प्रुडंट मीडियाच्या पंचपक्वान्न ह्या आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. आणि आत्ताच म्हटलेल्या गीताप्रमाणे आजचे जे पदार्थ आम्ही करतली ते पदार्थ असतात अर्थातच फणसाचेर, आणि नॉट फणस न्हू बट फणसाच्या भितन आसपी, गऱ्यांच्या भितन आसपी आठळे, घोटियो आणि फणसाची भिकणां. तर हे तुमकां खबर आसतली. तर हे आहात फणसाचे घोटियो. तर हेच्यापासून वेगवेगळे पदार्थ साध्या पद्धतीन पहिलीच्या वेळाचेर वेगवेगळे पदार्थ करीत आयज त्याच्यामध्ये खूप म्हणजे प्रोसेसिंग जाता आणि त्याच्यामध्ये खूपशे असे नवीन पदार्थांचो जन्म झाला. त्याच्यापासून लाडूही करतात बऱ्यापैकी, त्याच्यापासून बर्फी करतात, आठळ्यांचे पिठे करतात. सो अशा पद्धतीन आयज नवीन नवीन पदार्थ ह्या घोटियापासून करतात. पण पहिलीच्या वेळान साध्या सरळ पद्धतीन कशा तरेन आमचे लोक किंवा लोकजीवन ह्या फणसाच्या घोटियांनी त्यांच्या जीवनान तेंच्यांनी स्थान दिल्ले हे आयच्या या काय पदार्थांतल्यान बघूया. चला तर सुरू करूया. तर घोटियांपासून आयज आमी पयलो पदार्थ करतली आणि तो सादो सोपो पदार्थ आसा, ताका म्हणटात घोटियांची दाळ. गीम आसूं दे किंवा पावसाचे दीस आसूं दे, तर घोटियांचो उपयोग वेगवेगळ्या पदार्थांनी करता. आता आमच्या खातीर बटाटो आसा, बट पहिलीच्या वेळाचेर हेंचो उपयोग करताले. आता काय आसा की आता आमी पावस, जून म्हयनो लागलेलो आणि पावस पडपाचो आसा. सो पहिलीच्या वेळार कितें करीत की हे ज्यो घोटियो म्हणजे गिमाच्या दिसांनी आमकां फणस खूब मेळटात न्हू. तर इतके आमच्या गोवा किंवा कोंकणान फणस आसत की ह्या आठळ्यांची आमी करतली काय किंवा ह्या घोटियांची करतली काय. तर आता आमच्याकडे फ्रीज आहा किंवा वेगवेगळे प्रिझर्वेटिव्स आसात ज्यांच्या माध्यमांतल्यान आमी ह्यो घोटियो टिकोवन दवरूं शकता दीर्घ काळापर्यंत. पण पहिलीच्या वेळाचेर कितें करीत की हे जे घोटियो आहात तांकां माती घेत आणि ती बरी माती चाळप आणि ती चाळून जाल्या उपरांत ते ह्या घोटियांनी त्या मातयेन घालून तेंचो एक व्हडलो गुळो करून एका कोपऱ्याक दवरप. म्हणजे कसा की पावसाच्या दिसांनी जेन्ना कांयच खावंक मेळना किंवा शरिरात उष्णता निर्माण करूंक जाय किंवा असे वेगवेगळे पदार्थ खावंक जाय तेन्ना मागीर ते घोटियो त्या मातये पासून काडी आसली. तर तो मातयेचो गुळो किंवा हे घोटिये लावून कसो करतात हे आमी परत केन्ना तरी बघूया पंचपक्वान्नातच. पण आयची पहिलो पदार्थ आसा तो हा घोटियांची दाळ. आणि ह्याच्या खातीर आमकां सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमी दाळ वेगवेगळ्या पद्धतीन करता, पण ही घोटियांची दाळ अजूनय जिबेचेर चव दवरपी हा. सो सगळ्यांत प्रथम आमकां जाय घोटियो फणसाच्यो, मागीर दाळ. डायरेक्ट आता तुम्ही जाय जाल्यार कुकरान घालून ती डायरेक्ट सिटी काडूं शकता, किंवा तुमच्याकडे वेळ आसा जाल्यार दाळ, तोरीची दाळ आहा ती पयली फुगत घालात थोडो वेळ, म्हणजे ती शिजतली. मागीर सुकी कोथंबीर, जिरे, मागीर हिरवी मिरसांग, ओके, नाल्ल, कांदो, आणि फोडणे खातीर आमकां हांगासर लसूण, त्याच्या भायर कोकमाची सोलां, भिण्णाची सोलां, आणि फोडणे खातीर तेल, हळद आणि चवीनुसार मीठ. तर ही मी दाळ हांगासर भिजवून घेतलेली आसा. तर सगळ्यात पयली ही आमी दाळ घालया आमच्या भांड्यान. आणि हेच्यान हे घोटियो घालया, कारण ते शिजांक जाय. आणि ह्या पाणयाचेर आमी ती चुलीचेर शिजांक दवरुया. तर ही डाळ आणि घोटियो शिजांक दवरला, तेचेर आमी एक झापण दिवया सो ती बेगीन शिजतली अशी. आणि त्याच्या उपरांत
फुडली तयारी करूया. तर आमच्या घरान जितकी मनशां आहात त्यानुसार तुम्ही कातळी घ्यात. जशी आम्ही डाळ घेतला तशी. तर कांदो हा तो मी 2 प्रकारान कापला. एक वाटणाक वयतलो आणि एक भितन डाळ शिजताना वयतलो. तर आता सध्या डाळ दवरला तिका मातशी ऊब लागाने. त्याच्या उपरांत आम्ही त्याच्यात कांदो आणि हिरवी मिरसांग घालतली. तोपर्यंत वाटणाची तयारी करूया. ह्याच्यात हळद, सुकी कोथिंबीर, जिरे, तर आणि कांदो हे सगळे आम्ही वाटून घेऊया. पहिली आमच्या एका ऊब येयली असतली. तर ह्या डाळीक एक ऊब येयली तोपर्यंत आम्ही त्याच्यात कांदो घालूया. आणि हिरवी मिरसांग. तुमका जर पाणी त्याच्यातलं सुकलं असा दिसला आल्या तुम्ही त्याच्यात थोडं पाणी घालू शकतात. तर ही डाळ शिजान येता तोपर्यंत आम्ही आमचे वाटण करून घेऊया. तर मिरसांग वाटून हाडलेली आसा आणि आमची जी हांगासर डाळ हा ती शिजलेली हा आणि घोटयोय शिजलत. तर आम्ही ह्याच्यान हे वाटण घालूया. डाळीन हे घातलं. आता चवीनुसार मीठ घालूया. जी कोकमाची सोला घेतलं ती बी सोबतीत घालूया. आणि या डाळीक एक ऊब येऊ नये तोपर्यंत आम्ही फोडणीची तयारी करूया. तर आम्ही ह्या डाळीक लसणीची फोडणी दितली म्हणून ही मातशी लसूण हा ती झेजरून घेऊया. म्हणजे लसणीचो जो वास असा तो त्या डाळीक आणि त्या घोटयांक व्यवस्थित लागतलो. आणि हेका बऱ्यापैकी आता ऊब येता. खोबरेल तेल, एके सायडीन आमची डाळ खतखतता आणि दुसऱ्या सायडीन आमच्या इगळ्यांचेर तेलय गरम जाता. आमचे तेल तापलेले हा. तर ह्या तेलान तर आमची डाळ जाल्लेली हा. आम्ही उतरूया ती चुली वयल्यान. तर आमची डाळ जाल्लेली हा. आणि आमच्या चुलीन बऱ्यापैकी इंगळे जाल्लेले रसरशीन. हे पावसाचे दीस असत गळा आणि पयलीच्या वेळार कसं जाय
की आई सांची येतली म्हणून सगळी लहान भुरगीं काय करीत वाट बघता बघता त्याच्यातली जी व्हडली भयण म्हणा किंवा भाव म्हणा तर धाकट्या भुरग्यांक धाकट्या भावंडांक कशा पद्दतीन सांबाळटली तांकां काय ना काय करचं पडा. जी कामां केन्ना केन्ना आई करतली ती तांकांय करची पडत. तर अशा वेळाचेर गाणी म्हणप, तांकां काहीतरी खांक दिवप आणि पावसाच्या दिसातला सगळ्यात आवडता काम म्हणजे घोटयो भाजून खावप. आणि घोटयो भाजतना एखाद दुसरं गाणं म्हणप. आराडगे मणके सांजावने सांजावने आई माझी घरा येऊने आराडगे मणके सांजावने सांजावने आई माझी घरा येऊने घरा येऊन म्हाका भाकरी दिवने आराडगे मणके सांजावने सांजावने आई माझी घरा येऊने आराडगे मणके सांजावने. तर अशा पद्धतीन ती भयण भावांक गाणी म्हणून दाखयत. आणि अशे चूल पेटयल्ली असली, आता आमची चूल पालावता, पण पयलींच्या वेळाचेर कशी दीस आणि रात चूल पेटलेलीच असली आणि चुलीन सदांच इंगळे असले, चूल उबदार असली. त्या उबेचेर त्या केन्ना केन्ना त्या गोबराचेर सुद्दां जो चुलीन रका असता त्या रकेचेर सुद्दां काय जाता की हे ज्यो घोटयो आसत ते भाजान येतात व्यवस्थित. आणि ते आता तशाच पद्दतीन मी ते घातलं ते भाजतले. तर हे आमचे घोटयो भाजलत. तर आमच्यो घोटयो भाजलेले आहात आणि हे घोटयो तुम्ही अशा पद्धतीने भाजून फुटेच्या वांगडा खाऊ शकतात. त्याच्या भायर हे घोटयो तुम्ही पाणयान जशे आम्ही कणग्यो उकडतात तसे उकडूनही खाऊ शकतात, कशाय पद्धतीने खाऊ शकतात. आणि मुख्यतः जेन्ना पावस पडा भायर पयलींच्या वेळाचेर म्हणजे भायर पावस पडा आणि तिनसांच्या वेळेचेर जेन्ना हे असे रखरखत्या इंगळ्यांचेर जेन्ना भाजून घेवप तेन्ना तेका घरातली मनशां सरळ सांगनासली घोटयो भाज म्हणून. ल्हान भुरग्यांची फकाणां करपाक म्हणत चल गो पादम फळां भाज, कारण पादम फळां म्हणजे हो पिश्टमय पदार्थ आसा. सो त्याच्यामुळे हिंकां पादम फळां म्हणटाले. आणि तो भाजल्या उपरांत तो पिश्टमय पदार्थ भायर पावस जोरदार पडटा, घरान थंडी लागता आणि शरिरान उष्णता निर्माण करूंक जाय जाल्यार आमकां पिश्टमय पदार्थ खावपाक जाय. तर हे भाजलेले घोटयो आणि ते तुम्ही चाये वांगडा खाऊ शकता. पुढचा पदार्थ असा तो म्हणजे घोटयांचे गोडशे. काही जणांच्या आठवणी नसतले हे गोडशे कसे करप ते, किंवा चव घेतलेली असतली. तर आज आम्ही तेच गोडशे परत करूया. तर घोटयांच्या गोडशातलो पयलो इन्ग्रेडियंट आसा आमचो तो म्हणजे घोटयो. आणि त्याच्या उपरांत चव मातशी येवंक जायी म्हणून मूग, गोडसाणी खातीर गोड, कातळी, वेलची, हळद आणि चवीनुसार मीठ. चला तर आम्ही ही पदार्थ करूया. सो पदार्थ करताना काय करप की जे मूग असत न्हू ते मूग सेपरेट उकडून घेवपाचे, वेगळे उकडून घेवपाचे. आणि ज्यो घोटयो आहात ते वेगळे उकडून घेवपाचे. तर मी हांगासर हे मूग उकडून घेतलं आणि हे घोटयो उकडून घेतलं. तर हे मूग आहात ते आम्ही आमच्या भांड्यान घालूया. आणि हेच्यान घोटयो घालच्या पयली ते मातशे आमी खलबत्त्यान किंवा कसल्या हेच्यान मातशे चिरडून घेवपाचे.
तर हे पहिलीच उकडून घेतलेल्या कारणान ते असे तुमच्यात एक जीव करू येता आणि त्याच्यान जराशे पाणी घालूया आणि परत चुलीचेर आमी ते उब दिवंक दवरूया म्हणजे शिजवूंक दवरूया. तर आता आम्ही जे मूग आणि घोटियो घातलेले उकडलेले त्यांचं मिश्रण खतखतला. सो खतखतल्या उपरांत आम्ही सगळ्यात पहिली वेलची पूड चवी खातीर घालूया. ओके, त्याच्या उपरांत हेच्यान तुमच्या चवीनुसार तुम्ही गोड ॲड करात त्याच्यात. कळे म्हणजे जाय जर तुमका चड गोड आवडटा तर तुम्ही चड गोड म्हणजे जास्त गोड ॲड करू शकता. जर तुमका कमी गोड जाय जाल्यार तशा पद्धतीन तुम्ही गोडाचं प्रमाण ठरवपाचं गोडपणाचं. सगळ्यात शेवटी आम्ही कातळी घालतली. त्याच्या पहिली हळद, आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता तुम्ही मीठ ॲड करताना एक गोष्ट लक्षात दवरपाची की आम्ही त्याच्यात गोड घातला आणि गोडान स्वतःचं असं एक बारीकसो खारटपणा असता जो साखरेन कमी असता खारटपणा. तेका लागून म्हणजे गोडशान जेन्ना आमी गोड वापरता तेन्ना मिठाचं प्रमाण सदांच कमी दवरपाचो चवीनुसार. कित्याक जाय जर तुमकां दिसता जाल्यार मीठ आमी परत भितन घालूं येता. कारण फक्त गोडाक लागना आमी गोड घातला आणि गोडान एक तरेचो खारटपणा असता म्हणा. आणि ह्या सगळा जाल्या उपरांत आमी शेवटाक तुमका जर ते पातळ जाय जाल्यार तुम्ही आनीक त्याच्यात पाणी घालू शकतात आणि ते व्यवस्थित एक तेका बऱ्यापैकी उखळ येऊ नये हे सगळे ढवळात. अजून एक गोष्ट की ह्याच्यात आम्ही घोटियो घातला, मी जरा कमी घेतले आणि मूग जरा जास्त असलेले. सो तुमच्यान जास्त प्रमाण घोटियांचा वाढवून मूग कमी करू येता. कारण त्याच्यामुळे जी घोटियांची चव असा ती अजून वाढतली. आणि हे आमचे एक उखळ येवपाक आमी दवरूया आणि त्याच्या उपरांत आमचे खूप पदार्थ तयार जातात. आमच्या गोडशा जाल्लेले आसा. आमी ता चुली वयल्यान देवूया. पावसाचे दीस आणि आता खूपशो रानभाज्यो येतल्यो आणि रानभाजया बरोबरच आम्ही अशी काही घराने आमचे गावठी भाजयो लायतात आणि त्या सगळ्या पावसाळी भाज्यापैकी एक भाजी म्हणजे आता ह्या दिसांनी तुमकां मेळटलो तो म्हणजे दुदयाचो वेल. आणि ह्या दुदयाच्या वेली वांगडा म्हणजे आम्ही भाजी करतली आणि त्याच्यात आम्ही सदांच ही भाजी करताना काय करता इल्लीशी डाळ घालता. पण आयज आम्ही ह्या भाजयेन ही भाजी करताना डाळ न घालता आम्ही त्याच्यात डाळीच्या जाग्याचेर घोटियो घालतली. म्हणजे पावसाळी ज्यो चडश्यो भाजयो असत पालेभाजयो त्याच्यान पावसाच्या दिसांनी डाळीचो जो समावेश आसा तो खूप कमी असता आणि त्याच्या जाग्याचेर आमच्या घरान घोटियो मुबलक प्रमाणात असल्या कारणान काय आता की आम्ही म्हणा दुदयाची भाजी म्हणा तायकिळो म्हणा किंवा कुड्डूक म्हणा असे जे वेगवेगळ्यो भाजयो आसा पालेभाजयो त्याच्यान आम्ही डाळीच्या जाग्याचेर घोटियांचो समावेश करता. तर आज आम्ही दुदयाच्या वेलाची भाजी करूया. आणि त्याच्या खातीर लागपी हे साहित्य असा दुदयाची वेल, त्याच्यावर कानो मिरसांग तुमका जितल्या प्रमाणात तिखसाण जाई किंवा कांद्याचो स्वाद जितक्या प्रमाणात जावो तसो, घोटियो, कातळी, चवीत पुरते मीठ आणि शेवटाक आम्ही
चवी खातीरच तेल वापरतली. म्हणजे गोव्यान किंवा कोंकण भागान जे काय पदार्थ आमी करता तेच्यान आमी पयली फोडणी खंयच्याच भाजयेक घालिना. तर आमकां चव जायी किंवा आमच्या शरिराक त्या तेलाची गरज आसा म्हणून तो पदार्थ जाल्या उपरांत शेवटाक आमी तेचेर थोडासा तेल सुट्टा. तर चला आमी ही भाजी करूया. तर बाकीचं हे साहित्य आम्ही बाजूक काढून घेऊया. सगळ्यात पहिली जेव्हा आम्ही ही दुधियाची भाजी करता तेन्ना सगळ्यात पहिली गोष्ट असता ती म्हणजे ही दुधियाची भाजी व्यवस्थितपणे चिरपा खातीर तयार करप. आता जर तुम्ही दुधियाची पानां बघली जाल्यार किंवा दुधियाचो वेल बघलो जाल्यार तो सदांच कसो असता की तो खरखरीन कसो असता न्हू. सो तो खरखरीन वेल जरासो अशा पद्धतीन तेचेर सुतां असतात ती सुतां काडपाची अशा तरेन आणि हो ह्याच्या पासून वेगळो करून हे जे पान आहा त्या पानाचेर काटे कशे असतात. सो ते काय करप अशा तरेन मऊ करून घेवप. म्हणजे त्याच्या वयले जे काटे आहात ते आपोआप खालती पडतात आणि त्याच्यामुळे खूप जणांनी त्याचा त्रास जाता. तो त्रास जावपाचो म्हणजे कदाचित ते काटे लागून त्रास जावं शकता. तो त्रास कमी जाता. आम्ही जसे शेगलाचे शेंगे कसे सोलून घेता तशा पद्धतीने ते सोलून घेवप आणि पान अशा तरेन मऊ करून घेवप. आणि जर समजा दुधियाचे हे जर दाणे हे असत म्हणजे जून आहात जाल्यार तुम्ही जर समजा डाळ करता किंवा रोस करता जाल्यार त्या डाळीन आणि रोसान शेंगे कशे आमी मोठे दवरता. सो तशा पद्धतीन ते मोठे दवरून येदे अशे मोठे दवरून तुम्ही ते घालू शकता. सो त्याच्यामुळे एक वेगळी तरेची चव येतली. एक तर हे घोटये तुम्ही अशा पद्धतीने चिरूनही घेऊ शकतात आणि ना जाल्यार खलबत्तो घेवपाचो किंवा गुणो घेवपाचो आणि ते झेजरून घेवपाचे. तर आमची ही भाजी तयार झालेली हा. सदाच जेव्हा भाजी शिजांक येता तेन्ना त्याच्यात कातळी आणि इल्लासा चवीक तेल घालताना मी लहान असताना माझ्या आई बाबा किंवा काकी किंवा आमच्या गावातली जी जाणटेली असली त्यांना बघलेलं आहे. तशाच पद्धतीने आयज हे केलं आणि ही आमची भाजी जाल्लेली आहे. ती आता आम्ही उतरूया चुली वयल्यान.
आईच्या आमच्या पंचपक्वान्नात आम्ही बघली घोटियांचे वेगवेगळे पदार्थ जे पयलींच्या वेळाचेर अगदी सामान्य पद्दतीन करीत, पण त्याच्यातल्यान आमच्या शरिराक जे पौष्टिक घटक गरजेचे असले त्यानुसार त्यांचा उपयोग जीवनात केलो जाय असलो आणि त्याच्याबरोबरच ज्या ज्या वातावरणानुसार किंवा ज्या ज्या ऋतूनुसार जे पदार्थ उपलब्ध आहोत त्यांचा सगळ्यांचा उपयोग केलो जाय आसलो. तर हे सगळे आईचे पदार्थ असले ते घोटियांचे, हे मी लहानपणान माझ्या अनुभवलेले, तुमच्याय बी काही जणांच्या लहानपणान तुम्ही अनुभवले असतले, त्यांचा स्वाद घेतलो असतलो. तर परत मेळया प्रुडंट मिडियाच्या पंचपक्वान्न ह्या कार्यावळीन असेच काहीतरी पदार्थ घेऊन. तोपर्यंत तुम्ही आईचे हे सगळे पदार्थ करून बघा. तुमका हे पदार्थ आवडले की ना, किंवा ते तुम्ही केल्या उपरांत तुमका खंयच्या गोष्टींची आठवण येता तुमच्या लहानपणीची ते आमकां तुम्ही जरूर कळोवपाचें. आणि खंय कळयतली तुम्ही जाणा, सकयल कमेंट बॉक्स आसा त्या कमेंट बॉक्सान कळयात. तोपर्यंत पुढच्या पंचपक्वान्नात असेच काहीतरी आठवणीतले साठवणीतले पदार्थ घेऊन येतले जे म्हाका आवडले आणि तुमकांय बी आवडटा आसतले. असेच पदार्थ परत घेऊन येतय. तोपर्यंत धन्यवाद.